Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications. हो गोयचो फामाद बीच कळंगूट घे म्हणून टुरिस्ट हांगा मजा मारूंक येतात, मात तांकां यादी उरता त्यो असल्यो सोऱ्याच्यो बाटल्यो, आडसरांच्यो कट्ट्यो, सिरिंज, चिप्साची रिकामी पाकिटां. बीच क्लिनिंगाची भाशा जाता, मात खरेंच बीच क्लिनिंग जाता काय म्हणून मोठो प्रश्न. साफ सफाई वाला यानी कि इसमें अंदर भी बहुत सारी बोतलें वगैरह टूटी हुई है, कहीं चोट वोट आ जाती है, इसलिए ये अच्छा नहीं, इसके लिए कुछ होना चाहिए. हें इतल्यार सोपना. हांगा लॉकर सिस्टम ना, एकल्याक बॅगां राखूंक बसचो पडटा, धड चेंजिंग रूमूय ना, मोबायल, बॅगां, चपलां दवरूंक लॉकर सिस्टम खंय जायच. यहाँ का एरिया बहुत बढ़िया है, टूरिज्म प्लेस है. ये स्पॉट पे लॉकर रूम चाहिए, मोबाइल रखने के लिए, बैग रखने के लिए. अगर इंजॉय करना है तो मोबाइल के लिए हो सकते हैं, इसके लिए लॉकर रूम बहुत ज़रूरी है. इसमें आने के बाद ये जो हमारा मोबाइल है ये गिल्ला होकर ख़राब हो सकता है, चोरी भी हो सकती है, तो वो रखने के लिए कुछ अच्छा लॉकर चाहिए. गोंयांत टुरिस्ट आयले आनी टॅक्सीवाल्यांचे ताशी नासतना गेले, हें कशें जातलें? टॅक्सीकार टुरिस्टांक लुटता म्हणून छयबे आसाच. सरकारान टॅक्सीचे टॅरिफ खंय फिक्स करचें. टैक्सी जो है वो तो रेट रिजनेबल रहना चाहिए. टैक्सी का रिजनेबल रेट मिलना चाहिए. पकडलं तर एक 14 रुपये 15 रुपये किलोमीटरप्रमाणे टॅक्सी आपल्याला मिळायला पाहिजे. पण इथं डायरेक्ट पॅकेजचं भाडे घेतात, तेही अव्वाच्या सव्वा. म्हणजे इथं 55 किलोमीटर, आता मी स्टेशनवरून हॉटेलपर्यंत आलो 55 किलोमीटरचं भाडं घेतलं 2100 रुपये. आणि आज आम्ही फिरायला निघालो आहे, जस्ट 50 किलोमीटरचं भाडं त्यांनी 3000 रुपये आकारलं आहे. म्हणजे याच्यावर गव्हर्नमेंटने काहीतरी लक्ष द्यायला पाहिजे. टुरिस्टचे इथं आम्हाला लुटमार होते. ब्युरो रिपोर्ट प्रुडंट.